नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना आणि अन्नपूर्णा या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज कोल्हापुरी पद्धतीनं चिकन कसं बनवायचं ते पाहू. विशेषत करून कोल्हापूर भागाला घरचा मसाला वापरून नॉनव्हेज पदार्थ बनविले जातात, पण ते चवीला इतके भन्नाट लागतात की ते पुन्हा पुन्हा खावेसे वाटतील. कोल्हापुरी चिकन मसाला बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. हे चिकन 5 ते 6 माणसांसाठी पुरेसे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही चिकन बनवाल तर खूप सुंदर अशी चव याला येते. सर्वात प्रथम मी अर्धा किलो चिकन छोट्या छोट्या पीसमध्ये मी कट करून घेतले. आता हे चिकन आपल्याला धुवून घ्यायचं आहे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका छोट्या बाउलमध्ये आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. फोडणी घालण्यासाठी 4 मध्यम आकाराचे कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेत. आता गॅसवर एक भांडे ठेवून त्यामध्ये 3 पळ्या तेल घालायचे आहे. तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मातीचे भांडे असल्याने गरम होण्यासाठी थोडा वेळ लागतो. कांदा भाजण्यासाठी 10 मिनिटे लागतील. कांदा चांगला हलकासा लाल झाल्यानंतर इथे 1 चमचा मीठ टाकायचे आहे. त्यानंतर 2 चमचे आले लसूणची पेस्ट टाकायची आहे. अर्धा चमचा हळद घालत आहे. आता हे सर्व जिन्नस 5 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. धुवून घेतलेलं चिकन मी फोडणीमध्ये टाकत आहे. अशा प्रकारे आपल्याला तेला आणि मिठामध्ये हे चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गरम पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे चिकन केल्यानंतर त्याची चव खूप वेगळी होते व छान होते. आणि हे फोडणी घातलेले चिकन 10 मिनिटांसाठी वाफेवर शिजवायचं आहे. त्यासाठी मी झाकण ठेवून देते. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. गरम पाण्यामध्ये हे शिजवून घ्यायचं आहे. ह्या चिकनच्या पाण्यामध्ये जे शिजलेला रस्सा आहे त्याचाच तांबडा रस्सा बनवतात. आणखीन 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत मसाला बनवून घेऊ. मसाला बनवण्यासाठी मी इथे 2 ओल्या नारळाच्या वाट्या किसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर जिरे 1 चमचा, धने 2 चमचे, सफेद तीळ 4 चमचे, चिकन मसाला पावडर 2 चमचे, काश्मीरी लाल तिखट 2 चमचे आणि घरातील रोजच्या वापरातील लाल तिखट 4 चमचे घेतले. मी आता हा सर्व मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. सुके खोबरे चांगले लाल होईपर्यंत भाजायचे आहे आणि लसणाच्या 8-10 पाकळ्या.
हा सर्व मसाला भाजून घेतलेला आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचा आहे. ग्रेव्ही फोडणी घालण्यासाठी मी इथे पुन्हा त्याच भांड्यात 3 चमचे तेल घेत आहे, म्हणजेच 3 पळ्या तेल. आता यामध्ये फोडणीसाठी मी 2 कांदे बारीक करून घेतलेत. ते कांदे आपल्याला फोडणीत टाकायचे आहेत. कांदा चांगला भाजल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी इथे घेतला आहे, तो टाकायचा आहे. आता हे सर्व मिश्रण चांगले भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर 1 चमचा आले लसूणची पेस्ट घालायची आहे. पुन्हा 5 मिनिटांसाठी चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये रोजच्या वापरातील लाल तिखट 2 ते 3 चमचे घालायचे. त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च 1 चमचा घालायची. तेलामध्ये 5 मिनिटं चांगला मसाला परतायचा आहे. किती सुंदर कलर आलेला आहे याला. शिजवून घेतलेल्या चिकनमधून आपण चिकन बाजूला काढून घेतलं होतं. ते चिकन आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे फोडणीमध्ये. चिकन आपलं शिजलेलंच आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. फक्त 5 मिनिटासाठी शिजवायचं आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती घालायची आहे. अशा पद्धतीनं जर चिकन बनवाल तर खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही नक्की करून बघा.